राज्यामध्ये खंडणीखोरांना राजाश्रय मिळतोय। राज्यातील कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली अशी टीका काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे। खंडणीचे प्रकार थांबवले नाही तर महाराष्ट्रात मोठे उद्योग येणार नाहीत। मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे। जर राजकीय आश्रयाखाली असेल किंवा राजकीय नेत्यांच्याकडून असेल तर ते जर थांबवलं नाही तर महाराष्ट्रामध्ये आता जी औद्योगिकरणाची परिस्थिती आहे, एकही मोठा उद्योग आज महाराष्ट्रात येत नाही आणि याला मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही परिस्थिती सुधारण्याकरता प्रयत्न केले पाहिजेत। माझी मागणी आहे की मुख्यमंत्री कार्यालयामध्ये कक्ष केला पाहिजे की कुठल्याही उद्योगपतींनी असे खंडणीचे धमकीचे फोन आले तर त्याची तक्रार थेट उद्योगमंत्री किंवा गृहमंत्री नाही तर थेट मुख्यमंत्री कार्यालयाने घेतली पाहिजे आणि हा प्रकार थांबला पाहिजे।